Hi friends, once again welcome back in our educational channel that is Precise Electronics. Friends, in today's video lecture we are going to start a new topic that is analog to digital and digital to analog converter, that is ADC and ADC and DAC, analog to digital and digital to analog converters. And in this lecture we are going to study the necessity of A to D and D to A, ADC and DAC. So, first of all, what is analog? Analog signal. Analog signal means it is a continuously varying signal, while digital signal is a which has fixed amplitude and frequency. Analog signal म्हणजे काय म्हटलं आपण कंटिन्युअसली वेरिंग सिग्नल. फॉर एक्झाम्पल जर आपण घेतलं तर आपण जे बोलतोय कम्युनिकेट करतोय इथे आपण मायक्रोफोन वापरलाय अँड बाय युझिंग मायक्रोफोन आपण तो डाटा जो आहे मी ऑडिओ सिग्नल जो आहे त्या ऑडिओ सिग्नलला कन्वर्ट करतो इलेक्ट्रिकल फॉर्ममध्ये. दॅट इलेक्ट्रिकल सिग्नल इज कंटिन्यू व्हेरिंग सिग्नल म्हणजे आपण घरामध्ये जे एखादं फंक्शन असतं आपण म्युझिक सिस्टीम लावतो त्या म्युझिक सिस्टीममध्ये इक्विलायझर्स असतो आणि त्याचा आपल्याला बार्स बघता येतो ग्राफ स्टडी करता येतो तो ग्राफ जो येतो तो हा कंटिन्यू व्हेरिंग येतो म्हणजे फिक्स कॉन्स्टंट नाही येत तो सिग्नल जो आहे दॅट सिग्नल इज नोन एज अॅनालॉग सिग्नल. म्हणजे अॅनालॉग सिग्नल काय म्हटलं आपण द सिग्नल विच हॅज कंटिन्युअसली व्हेरिंग amplitude as well as the frequency are known as the analog signals. वाईल डिजिटल सिग्नल्स म्हणजे काय म्हटलं आपण त्याची ॲम्प्लिट्यूड आणि फ्रिक्वेन्सी ही फिक्स आहे म्हणजे ॲम्प्लिट्यूड जो असेल तो कॉन्स्टंट आला फ्रिक्वेन्सी फिक्स आहे. म्हणजे आपण जर तो ग्राफ स्टडी केला बाय युझिंग कॅथोड रे ऑसिलोस्कोप तर अॅनालॉग सिग्नल आपल्याला कंटिन्यू व्हेरिंग दिसेल. म्हणजे फॉर एक्झाम्पल आपण बघितलं आपला ECG दिसतो आपल्याला इलेक्ट्रोकार्डिओग्रामवरती आपण ECG काढतो वेव्स बघतो आपण ती कशी असते कंटिन्यू व्हेरिंग असते. आणि जर आपण डिजिटल सिग्नल स्टडी केला बाय युझिंग कॅथोड रे ऑसिलोस्कोप देन वी गेट अ स्ट्रेट लाईन DC सिग्नलची मिळते आपल्याला स्ट्रेट लाईन त्याला म्हटलं आपण डिजिटल सिग्नल्स. आता ADC आणि DACचं यूज काय आहे तर फिजिकल पॅरामीटर्स जे आहेत सध्या म्हटलं आपण प्रेशर टेम्परेचर एक्सेट्रा लाईट पण त्यामध्ये आली मी फिजिकल पॅरामीटर्स साऊंड एनर्जी पण जी आहे ऑल दिस पॅरामीटर्स आर बेसिकली अॅनालॉग सिग्नल्स आणि तो सिग्नल जो आहे तो काय करतो आपण कन्वर्ट करतो इलेक्ट्रिकल पॅरामीटर्समध्ये सच ॲज अ व्होल्टेज करंट. म्हणजे आता आपण एक्झाम्पल बघितला साऊंड जे मी जे बोलतोय तिथे समोर मायक्रोफोन लावलाय आणि त्या मायक्रोफोनमध्ये काय केलं दॅट साऊंड एनर्जी ऑडिओ एनर्जी काय केली आपण तिला कन्वर्ट केली इलेक्ट्रिक एनर्जीमध्ये आणि त्यासाठी काय वापरलं आपण तर ट्रान्सड्युसर इज यूज इथे आपण मायक्रोफोन वापरले. काय म्हटलंय आपण व्हॉट इज अॅनालॉग सिग्नल इट इज अ सिग्नल विच इज कंटिन्युअस and they process infinite values between any two given magnitudes. कंटिन्यू व्हेरिंग आहे म्हणजे गिवन मॅग्निट्यूडमध्ये तो काय करतो आपण प्रोसेस होतोय. अॅनालॉग सिग्नल इज मोस्टली डिस्प्लेड इन फॉर्म ऑफ ग्राफ. अॅनालॉग सिग्नल जो आहे तो ग्राफ फॉर्मॅटमध्ये मग असे एक्झाम्पल घेतलं आपण ECG काढतो आपण किंवा EEG काढतो हे जे आपण जे ग्राफ स्टडी करतो हे कंटिन्यू व्हेरिंग किंवा आपण तुमचं भूकंप करताना आपण जो ग्राफ काढतो आपण तो ग्राफ जो येतो तो ग्राफ पण काय दॅट इज ऑल्सो अ कंटिन्युअस व्हेरिंग सिग्नल. म्हणजे तो सिग्नल जो आहे म्हणजे ग्राफिकल इन्फॉर्मेशन जेव्हा आली तर ग्राफिकल इन्फॉर्मेशन जी आहे दॅट इज नथिंग बट द अॅनालॉग सिग्नल. म्हणजे तो आपला अॅनालॉग सिग्नल आहे ग्राफिकल इन्फॉर्मेशनमध्ये. आता पुढे बघतोय आपण काय म्हटलंय आपण इन मेनी अप्लायन्सेस जे आपण अप्लायन्सेस यूज करतोय इनपुट अप्लाइड इज इन फॉर्म ऑफ अॅनालॉग सिग्नल. आता आपण हे लेक्चर चालू आहे लेक्चर चालू असताना इथे आपण लॅपटॉप यूज करतोय किंवा आपण प्रोसेसर यूज करतोय त्याला जो आपण इनपुट अप्लाय केलाय तो इनपुट तुमचा काय आहे अॅनालॉग सिग्नल. मग इथे मी मायक्रोफोन वापरला अॅनालॉग सिग्नल बट दॅट डिव्हाइस इथे आपण जो लॅपटॉप यूज करतो लॅपटॉप काय करतो लॅपटॉप प्रोसेस द डिजिटल डाटा. म्हणजे लॅपटॉप किंवा तुमचे डिजिटल डिव्हाइस जे त्याला आपण जो इनपुट अप्लाय करतोय तो इनपुट असणार आहे तुमचा डिजिटल फॉर्मॅटमध्ये बायनरी फॉर्मॅटमध्ये आणि आपण इनपुट जो घेतोय बोलतोय किंवा आपण जो अप्लाय करतोय फीड करतोय दॅट इज अ अॅनालॉग इनपुट आहे. मग काय केलं आपण टू ऑपरेट द डिजिटल सर्किट्स वी हॅव टू कन्वर्ट द इन्फॉर्मेशन इन टू डिजिटल फॉर्मॅट अँड फॉर दॅट पर्पज द ADC अँड DACs आर युज्ड. काय म्हटलं आपण ते इन्फॉर्मेशन रिक्वायर्ड बाय डिजिटल सर्किट इज इन बायनरी फॉर्म. तो आपण बायनरी फॉर्ममध्ये त्याला इन्फॉर्मेशन अप्लाय करतोय आणि ती बायनरी फॉर्ममध्ये इन्फॉर्मेशन जी असते ती कुठल्या फॉर्मॅटमध्ये अप्लाय केली बायनरी मीन्स वॉट बायनरी मीन्स टू बाय मीन्स टू बायनरी इन विच देर ओनली द टू स्टेट्स. म्हणजे इनपुट तुमचं 1 आणि 0 1 अँड 0 मीन्स वॉट दॅट इज अ लो अँड हाय 1 मीन्स हाय अँड 0 मीन्स लो. म्हणजे आपण जो डाटा अप्लाय करतो
जी काही इन्फॉर्मेशन फीड करतो ती कुठल्या फॉर्मॅटमध्ये फीड केली, दॅट इज अप्लाइड इन फॉर्म ऑफ लो अँड हाय, 0 अँड 1 किंवा ऑन अँड ऑफ या फॉर्मॅटमध्ये अप्लाय करतो. आणि त्यासाठी काय वापरलं आपण, इनपुट अॅनालॉग सिग्नल. सो वी हॅव टू यूज अॅनालॉग टू डिजिटल कन्व्हर्टर. बघूया पुढे काय म्हटलं आपण. पुढे नीड ऑफ एडीसी अँड डीएसी. हे बेसिक बघितलं आपण की इनपुट तुमचा अॅनालॉग आला, इन्स्ट्रुमेंट डिजिटल आहेत. आता एक्झॅक्टली नेसेसिटी काय आहे, तर नेसेसिटी आहे डाटा जो आपण अप्लाय केला. मी जे आता तुमच्यावर बोलतोय इथे काय म्हटलं, मग अशी म्हटल्याप्रमाणे मायक्रोफोन इज यूज. मायक्रोफोन काय आहे, इट इज नथिंग बट अ ट्रान्सड्युसर. ना व्हॉट इज अ ट्रान्सड्युसर. ट्रान्सड्युसर इज अ डिव्हाइस. आपल्या पेपरमध्ये पूर्ण एक चॅप्टर आहे ट्रान्सड्युसर्स, त्यात सगळे डिटेल्स मी आपण स्टडी केलेले आहे. काय म्हटलं आपण, ट्रान्सड्युसर. ट्रान्सड्युसर इज अ डिव्हाइस विच कन्वर्ट द फिजिकल सिग्नल इंटू अॅनालॉग सिग्नल. मी फिजिकल energy, physical signal into electric energy as well as electric energy into physical energy. Electrical transducers and mechanical transducers. Electrical transducers convert physical parameters into electrical parameters, while the mechanical transducers convert the electrical parameter to mechanical parameters. फॉर एक्झाम्पल जर आपण घेतलं तर इलेक्ट्रिक पॅरामीटर्स म्हणजे आपण म्हटलं हा मायक्रोफोन आला, किंवा तुमचा LDR विच कन्वर्ट द लाईट एनर्जी इंटू इलेक्ट्रिक एनर्जी. फोटोवोल्टॅक सेल्स, दीज आर द इलेक्ट्रिकल ट्रान्सड्युसर्स. त्याचं एक्झाम्पल एक्झॅक्टली उलटं जर आपण घेतलं, मेकॅनिकल जर बघितलं तर तुमचा बल्ब इलेक्ट्रिक सिग्नलचं लाईटमध्ये कन्वर्ट केलं, लाईट एनर्जीमध्ये. किंवा फॅन, इलेक्ट्रिक एनर्जी कन्वर्ट इंटू द कायनेटिक एनर्जी, फॅन मूव्ह होतोय. सो ट्रान्सड्युसर इज अ बेसिक डिव्हाइस विच इज यूज टू कन्वर्ट द वन फॉर्म ऑफ एनर्जी इंटू अनदर फॉर्म. म्हणजे आपल्या डिव्हाइसला आपण जो डाटा अप्लाय केला तो कसा अप्लाय केला, बाय युजिंग द ट्रान्सड्युसर. The transducer is a device which convert the physical signal into analog signal. पहिला आपण तर analog मध्ये कन्वर्ट केलं, and this analog signal is now processed by using digital circuits. म्हणजे त्या analog signalला आपण प्रोसेस करतोय by using digital device. डिजिटल डिव्हाइसला डाटा अप्लाय करायचा आपल्याला डिजिटल फॉर्ममध्ये, आणि आपण अप्लाय करतो डाटा त्याला अॅनालॉग फॉर्ममध्ये. म्हणजे आपल्याला पहिला सगळं काय हवं आहे, वी रिक्वायर्ड अॅनालॉग टू डिजिटल कन्वर्ट. फर्स्ट ऑफ ऑल वी रिक्वायर्ड ट्रान्सड्युसर विच कन्वर्ट द फिजिकल पॅरामीटर टू इलेक्ट्रिकल पॅरामीटर. Then that electric parameter which is in form of analog signal has to be converted to digital signal, and for that purpose the A to D converter is used. हे सगळं का करायचं, why the digital why we are going to convert the analog signal to digital signals? Because the digital devices have many advantages. त्या डिजिटल डिव्हाइसचे ॲडव्हान्टेजेस काय काय पहिलं बघूया आपण. फर्स्ट, द डिव्हाइस युज्ड इन डिजिटल सिस्टीम्स किंवा डिजिटल सर्किट्स are generally operated in only one or two states, which is known as on or off, or which is known as high or low, or 1 or 0. ते जे डिजिटल डिव्हाइस जे आहेत त्याला ते जर सगळा डाटा जो प्रोसेस करतोय त्याला जो आपण डाटा अप्लाय करतोय तो फक्त 2 स्टेट्समध्ये आहेत, दॅट इज 1 and 0. बायनरी डाटा म्हटलं आपण 1 and 0. 1 म्हणजे मग असे म्हटलं आपण हाय, अँड 0 मीन्स लो. हाय अप्लाय करायला आपण जर इनपुट्स घेतलं असेल, सप्लाय घेतला असेल, बॅटरी जोडली असेल, त्याचा 5 वोल्ट आपण कन्सिडर करतो, मोस्टली 5 वोल्ट. अँड द 0ला आपण 0 वोल्ट घेतो. स्विचेस वापरतो आपण, स्विच जेव्हा ऑन असेल तेव्हा हाय कंडिशन कन्सिडर करतो, स्विच जेव्हा ऑफ असेल तेव्हा लो. मग याच्यामध्ये फक्त 2 स्टेट्स आहेत. दॅट इज द ॲडव्हान्टेज ऑफ डिजिटल डिव्हाइस. अॅनालॉगमध्ये कंटिन्यू व्हेरी होतोय, त्याच्यामध्ये काय झालं, आयदर 1 or 0, 0 or 1. सेकंड पॉईंट जो म्हटलंय, द ऑपरेशन ऑफ डिजिटल सर्किट्स इज व्हेरी सिम्पल बिकॉज द बुलियन अल्जेब्रा इज यूज टू डिझाईन द लॉजिक सर्किट्स. बुलियन अल्जेब्राची एक नवीन ब्रांच आहे, आणि त्या ब्रांचमध्ये काय केलं आपल्याला, सर्किट जे आहे ते इझिली सिम्प्लिफाय करता येतं. म्हणजे आता कॉम्प्लिकेटेड इक्वेशन जे असेल दॅट कॉम्प्लिकेटेड इक्वेशन्स कॅन बी इझिली मिनिमाइज्ड, इझिली सिम्प्लिफाईड, आणि मग त्या सर्किटवरती आपल्याला काम करणं, वी आर एबल टू वर्क विथ दॅट सिम्पल सर्किट. मग ऑपरेशन जे म्हटलं आपण डिजिटल सर्किटचं कम्पेअर टू अॅनालॉग, इट इज व्हेरी सिम्पल. का सिम्पल झालं, कारण आपण यामध्ये बुलियन अल्जेब्रा वापरतो, आणि बुलियन अल्जेब्रामध्ये आपल्याला काय करता येतं, इक्वेशन्स आपल्याला सिम्प्लिफाय करता येतात. दॅट इज द सेकंड ॲडव्हान्टेज. पुढे आपण बघतोय नेक्स्ट पॉइंट जो आहे, द लार्ज नंबर ऑफ हार्डवेअर्स इज अवेलेबल. आपण एक्झाम्पल घेऊ, लार्ज नंबर ऑफ हार्डवेअर इज अवेलेबल टू परफॉर्म द व्हेरियस ऑपरेशन्स.
एक साधं एक्झाम्पल घेऊ आपण लॉजिक सर्किट्स मधलं गेट्स, बेसिक गेट्स किंवा डिराइव्ड गेट्स. 7400 दॅट इज अ नॅन गेट. आता जो 7400 नॅन गेट जो आहे त्याला आपण म्हणतो युनिव्हर्सल बिल्डिंग ब्लॉक. वाय इट इज कॉल्ड युनिव्हर्सल बिल्डिंग ब्लॉक? बिकॉज दिस गेट कॅन बी एबल टू परफॉर्म ऑल द बेसिक ऑपरेशन्स. म्हणजे अँड गेट आपल्याला हवा आहे, अँड गेटला आयसी वापरला आपण 7408. तो समजा आपल्याकडे अवेलेबल नाही आहे, अनफॉर्च्युनेटली तो डॅमेज झाला, वर्क होत नाही आहे, जळून गेला, तर त्या 7408ला रिप्लेसमेंट 7400 नॅन्ड. NAND can be also used as a AND, it can be used as a OR, it can be used as a NOT, etc. आणि प्लस 7408 हा काय आहे, इट इज अ क्वाड ड्युअल इनपुट अँड गेट आहे, तो वर्क होत नाहीये. मग आपण 3 बीट अँड गेट वापरू शकतो का? यस, वापरू शकतो आपण. म्हणजे आपल्याला अवेलेबल जो सोर्स जो आहे, हार्डवेअर जे आहे तो खूप जास्त आहे. आपण म्हटलं लार्ज नंबर ऑफ हार्डवेअर, लार्ज नंबर ऑफ आयसीज इज अवेलेबल टू परफॉर्म द व्हेरियस ऑपरेशन्स. म्हणजे डिजिटल डिव्हाइसमध्ये आपल्याला ते करता येतं. अँड दॅट्स वाय द डिजिटल डिव्हाइसेस इज वाईडली युज्ड. पुढचा पॉईंट म्हटले द डिस्प्ले ऑफ डाटा अँड द अदर इन्फॉर्मेशन इज व्हेरी सिम्पल, इज व्हेरी कन्व्हिनियंट अँड ॲक्युरेट. डाटा डिस्प्ले करायचं, एक साधं एक्झाम्पल घेऊ आपण. ॲनालॉग मीटर घेतला. इन ॲनालॉग मल्टीमीटर्स और ॲनालॉग मीटर्स देर इज अ पॉइंटर. तो पॉइंटर डिफ्लेक्ट होतो अलॉंग दॅट स्केल, त्या स्केलवरती डिफ्लेक्ट होईल आणि आपल्याला काय करायचं आहे, त्या पॉइंटरची पोझिशन फाइंड आउट करायची आहे टू मेजर द पर्टिक्युलर पॅरामीटर. ती पोझिशन एक्झॅक्टली आपण फाइंड आउट करतोय, त्याला कॅलिब्रेट करतोय, स्केलवर कुठे आहे सगळं आपण बघतोय. बट इफ द डिजिटल मल्टीमीटर्स और डिजिटल मीटर्स इज यूज, रिडिंग्स काय झालं, डायरेक्ट तुम्हाला डिस्क्रिप्ट न्यूमेरिकल फॉर्ममध्ये अवेलेबल झालं. समजा एक्झाम्पल घेतलं, तुमचा रजिस्टर आपण मेजर करतोय, त्याची व्हॅल्यू आहे 1.2 किलो ओम. तो 1.2 किलो ओम पॉइंटर जो असेल तो 1.2 किलो ओमला आला की नाही हे आपल्याला प्रॉपरली चेक करावं लागेल, पॅरालॅक्स घेऊन त्याचं कॅलिब्रेशन करून बघायला लागेल. बट इफ द डिजिटल मल्टीमीटर इज यूज, त्यावर रिडिंग्स काय मिळणार, डायरेक्ट 1.2 किंवा 1200 हा डिस्प्ले होईल. डायरेक्ट 1200 मीन्स रिडिंग किती आलं, 1200 ओम. रेंज समजा वेगळी घेतली असेल तर 1.2 किलो ओम दिसेल आपल्याला. रिडिंग्स जे घेता येतं, इट इज व्हेरी simple, very easy, very convenient and very accurate. That is one of the main advantage of digital device. The display of data and the information is very convenient and very accurate. Put the next point is that the speed of operation is very fast. डिजिटल डिव्हाइसमध्ये आपण 0 आणि 1 फॉर्मॅटमध्ये, बायनरी फॉर्मॅटमध्ये डाटा अप्लाय करतो, त्यामुळे प्रोसेसिंगचा स्पीड जो आहे कम्पेअर टू द अॅनालॉग डिव्हाइस हा फास्ट आहे. डिजिटल सिग्नल्स हा खूप फास्ट आपल्याला काय करतो, तो प्रोसेस करता येतो आणि अॅनालॉग सिग्नलवरती प्रोसेसिंगचा स्पीड हा कमी होतो. अँड दॅट इज वन ऑफ द ॲडव्हान्टेज. बिकॉज ऑफ दिस द डिजिटल डिव्हाइसेस आर वाईडली युज्ड. पुढचं म्हटलंय देर इज नो इफेक्ट ऑफ इन्व्हायरमेंटल चेंजेस. देर इज नो इफेक्ट ऑफ इन्व्हायरमेंटल चेंजेस. इन्व्हायरमेंटल चेंजेसचा इफेक्ट म्हणजे काय म्हटलं आपण, तो मोस्टली नॉईज. व्हॉट इज नॉईज? नॉईज अ अनवॉन्टेड इलेक्ट्रिक सिग्नल and that is generated because of the man's, human beings and a nature. म्हणजे त्याला दोन टाईप्स आपण नॉईज म्हणतो, इन्व्हायरमेंटल नॉईज आणि सेकंड असतो आपला मॅनमेड नॉईज. इन्व्हायरमेंटल म्हणजे तुमचं हे जे डिस्टन्स स्टार्समधून जे काय म्हणू आपण रेडिएशन्स होतं किंवा थंडरिंग, त्याच्यामुळे काय होतं, इलेक्ट्रिक सिग्नल जनरेट होतो आणि तो सिग्नल जो असेल तो आपण ॲनालॉग जर आपण डाटा घेतला असेल त्या ॲनालॉग डाटा म्हणजे तो काय करतो, तो सिग्नल त्याच्यामध्ये मिक्स होतो, इंटरप्रेट करतो अँड वी आर गेटिंग डिस्टॉर्टेड आउटपुट आपल्याला जे हवं ते मिळत नाही. आपण जर एक्झाम्पल घेतलं, तुम्ही जर रेडिओ ऐकत असाल, MW मीडियम वेव्हजवरती जर आपण जर रेडिओ ऐकत असू, FM वर नाही, डिजिटलवर नाही, म्हणजे आपण MW जे म्हटलं सॉरी मीडियम वेव्हज, त्या मीडियमवरती आपण जर रेडिओ ऐकत असू आणि जर थंडरिंग होत असेल तर रेडिओमधून खरखर आवाज येतो, सिग्नल थोडासा खरखरतो. पण जर आपण FM वरती गाणी ऐकत असू, फ्रिक्वेन्सी मॉड्युलेशन आपण घेतलं असेल तर त्या FM वरती साऊंड जो असतो हा एकदा आपल्याला क्लिअर, म्हणजे आवाज एकदम क्लिअर येतो, कारण त्याच्यामध्ये गार्ड बँड्स असतात, मग त्यामध्ये नॉईज त्यामध्ये इंटरफेअर होऊ शकत नाही. हा त्याचा ॲडव्हान्टेज आहे की एन्व्हायरमेंटल चेंजेस ने डिजिटल डिव्हाइसवरती इफेक्ट होत नाही, बट अॅनालॉग डिव्हाइसवरती त्याचा इफेक्ट होऊ शकतो. म्हणजे नॉईज क्रिएट होतो आणि तो नॉईज आपल्याला काय करतो, डिजिटल डिव्हाइसमध्ये तो काढून टाकता येतो, अॅनालॉगमध्ये तो काढता येत नाही आपल्याला. दॅट इज अ वन ऑफ द ॲडव्हान्टेज ऑफ डिजिटल डिव्हाइस. पुढे काय म्हटलं आपण, देर इज नो इफेक्ट ऑफ नॉईज. तेच म्हटलं आपण, नॉईज अनवॉन्टेड सिग्नल. मग एन्व्हायरमेंटल चेंजेसचं परत काय आहे, तर तुम्ही आपण जर क्लायमेट वाईज जर बघितलं
तर समरमध्ये मी उन्हाळ्यामध्ये एखादं डिव्हाइस वापरलं तर डिजिटल डिव्हाइस ज्या प्रकारे वर्क होतो सेम वर्किंग सेम काय म्हणू आपण प्रकारेच म्हणू आपण सेम टाईप तो काय करतो पावसाळ्यात पण वर्क होईल. म्हणजे त्याच्यामध्ये ऑपरेशनमध्ये चेंजेस नाही होत. इट वर्क्स विथ द सेम इफिशियन्सी इन ऑल द सीझन्स. त्याच्यामध्ये फरक पडत नाही आहे. ॲनालॉगमध्ये होऊ शकतं. मॉइश्चर कंटेंटमुळे कदाचित प्रॉब्लेम येऊ शकतो. तुमचा ॲनालॉग मीटर असेल तर मॉइश्चरमुळे स्प्रिंगला मॉइश्चर झालं किंवा ते स्प्रिंगवरती कार्बन पकडलं जातं. बरोबर? मग हे सगळे प्रॉब्लेम कॉईल आहे तर कॉईलमध्ये कार्बन म्हणजे रस्टिंग होतं त्याच्यावरती त्यामुळे काय होतं तुम्हाला एरर्स येऊ शकतो. बट डिजिटल डिव्हाइसमध्ये एरर जो आहे हा एरर काय आला हा ऑलमोस्ट झिरो असतो. म्हणजे रिडिंग तुमची काय असतं म्हणू आपण दे आर मोर ॲक्युरेट 100% ॲक्युरेसी मिळते आपल्याला. ॲनालॉगमध्ये ती तुम्हाला चान्सेस नाही आहे. देर इज नो इफेक्ट ऑफ नॉईज तो पण पॉईंट आपण डिस्कस केला. अँड ड्यू टू दिस ॲडव्हान्टेजेस म्हणजे हे सगळे ॲडव्हान्टेजेस आहेत अँड ड्यू टू दिस ॲडव्हान्टेजेस द डिजिटल सर्किट्स आर वाईडली यूज्ड इन द कंट्रोल सिस्टीम्स इन द कम्युनिकेशन फील्ड. आता आपण म्हटलं कम्युनिकेशन फील्ड मग आता आपण तुम्ही मीडियम वेव्सवरती गाणी आपण ऐकतो का आता आता अजिबात नाही ऐकत. आपण कुठली गाणी ऐकतो तर आपण FM वर जाऊन ऐकतो ज्यावरती तुम्हाला 92.7 किंवा 90.8 किंवा 107.1 मेगा हर्ट्स जे आता फ्रिक्वेन्सी चॅनल म्हणजे रेडिओ मिर्ची रेडिओ FM गोल्ड हे चॅनलची नावं आहेत हे आपण यूज करतो. आपण शक्यतो मीडियम वेव्सवरती किंवा आपण ते सिलोन जे म्हणतो सिलोन रेडिओ. आता सिलोन रेडिओ हा तुम्हाला कळणारच नाही काय काय प्रकार आहे तो पूर्वी वापरला जायचा सिलोन. बिना का गीतमाळ नावाचा पूर्वीचा खूप चांगला प्रोग्राम होता त्याच्यावरती. तर त्यावेळेला FM नव्हतं त्यावेळेला हा सिग्नल जो होता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं काय म्हणू आपण डिस्टर्बन्स येत होतं बिकॉज ऑफ द नॉईज. बट डिजिटल डिव्हाइसमध्ये काय झालं आपल्याला डिस्टर्बन्स येत नाही आणि आता जे आपलं जे आहे हे जे आपलं जनरेशन जे आहे ती जनरेशन इज नोन ॲज अ डिजिटल जनरेशन. आता आपण काय करतो सगळं पूर्ण डिजिटलाइज आहे. आपल्या घरामधले सगळे अप्लायन्सेस जे आहेत हे ऑलमोस्ट डिजिटल अप्लायन्सेस आहेत. म्हणजे कॉम्प्युटर्स लॅपटॉप्स त्यानंतर तुमच्या घरामधला TV तुमच्या घरामधला रेफ्रिजरेटर वॉशिंग मशीन स्मार्ट रेफ्रिजरेटर्स वापर म्हणतो आपण त्याला. वॉशिंग मशीन तुमची फुल्ली ॲटोमॅटिक त्यानंतर तुमचे मायक्रोवेव्ह ओव्हन्स त्यानंतर आपल्या घरामध्ये आता आपण Alexa वापरतो गुगल हे करून. हे सगळे जे डिव्हाइस आहेत ऑल दिस डिव्हाइसेस आर द डिजिटल डिव्हाइसेस. आणि ते का वापरतो कारण त्याचं ऑपरेशन्स खूप चांगलं आहे. परफॉर्मन्स इज व्हेरी गुड स्पीड ऑफ ऑपरेशन इज व्हेरी फास्ट अँड दॅट्स वाय वी आर मुव्हिंग टुवर्ड द डिजिटल इन्स्ट्रुमेंट्स. ठीक आहे. आता पुढे बघू आपण काय म्हटलंय नेक्स्ट पार्ट. इन मेनी केसेस द सिग्नल इज अवेलेबल इन अनालॉग फॉर्म. एक्झाम्पल झालं मग आपलं ऑडिओ सिग्नल त्यानंतर आपण टेम्परेचर घेतलं किंवा आपण लाईट घेतली. ठीक आहे दीज आर द ऑडिओ सिग्नल्स. आणि त्या सिग्नलला काय करतो आपण वी आर गोइंग टू कन्वर्ट द अनालॉग सिग्नल टू डिजिटल अँड फॉर दॅट पर्पज वी हॅव टू यूज अनालॉग टू डिजिटल कन्व्हर्टर्स. मग अनालॉग सिग्नल्स आपल्याला प्रोसेस करायचं आहे बाय युजिंग द डिजिटल डिव्हाइसेस. त्या डिजिटल डिव्हाइसला डाटा आपल्याला अप्लाय करायचा आहे इन फॉर्मॅट 0 and 1 इन फॉर्मॅट बायनरी नंबर्स. म्हणून काय केलं आपण त्याला कन्वर्ट केलं and for that purpose the converter is used which is known as analog to digital converters. आता फर्स्ट एक्झाम्पल्स बघतोय आपण त्याचं कुठे वापरतो. फर्स्ट दॅट इज डिजिटल वोल्ट मीटर म्हणजे डिजिटल मल्टीमीटर्स. आता काय म्हटलं आपण इट इज यूज टू मेजर द अनालॉग वोल्टेज अँड डिस्प्ले इट इन न्यूमेरिकल फॉर्म अँड इन दिस मीटर ADC इज यूज्ड. वोल्टेज मेजर केलं आपण आपण समजा AC वोल्टेज मेजर करतोय किती वोल्टेज आहे. In ASEAN countries, 230 volt, 50 hertz is a standard of applied AC. Given AC म्हणू आपण 230 प्लस मायनस 10%. म्हणजे 230 प्लस जर आपण 10% कन्सिडर केलं सो 230 प्लस 23 अँड 230 मायनस 23 म्हणजे 207 वोल्ट टू 253 वोल्ट इज अ रेंज ऑफ AC सिग्नल्स AC फ्रिक्वेन्सी AC वोल्टेज प्रोव्हाइडेड बाय इलेक्ट्रिसिटी बोर्ड. मग तो 230 वोल्ट हा अॅनालॉग सिग्नल आहे कारण तो व्हेरी होतो ना तो फिक्स नाहीच आहे तो व्हेरी होत राहतो. मग तो सिग्नल कंटिन्यू व्हेरिंग सिग्नल इट इज अॅनालॉग सिग्नल. तो आपण मेजर करतोय बाय युजिंग डिजिटल मल्टीमीटर. मग जेव्हा आपण त्या प्रोब इन्सर्ट करतो सॉकेटमध्ये इनपुट AC अप्लाय केला त्या मीटर्समध्ये काय आहे देर इज अ अॅनालॉग टू डिजिटल कन्व्हर्टर अँड दॅट A to D कन्व्हर्टर कन्वर्ट दॅट इनपुट AC वोल्टेज इंटू DC इंटू डिजिटल फॉर्मॅट. ॲक्च्युली पहिल्यांदा DC मी कन्वर्ट केलं. रेक्टिफायर इज यूज मोस्टली द ब्रिज रेक्टिफायर इज यूज. त्या ब्रिज रेक्टिफायरने त्या AC ला DC मध्ये कन्वर्ट केलं आणि तो DC सिग्नल जो आहे
त्याला परत कन्वर्ट केलं कशामध्ये, डिजिटल फॉर्मॅटमध्ये, बाय युजिंग ए टू डी कन्वर्टर. दॅट इज द फर्स्ट एक्झाम्पल, द फर्स्ट इंस्ट्रुमेंट इन विच द एडीसी दॅट इज अनालॉग टू डिजिटल कन्वर्टर इज युज्ड. पुढे नेक्स्ट आपण बघतोय दॅट इज अ कम्युनिकेशन सिस्टीम. आता कम्युनिकेशन सिस्टीममध्ये पूर्वी काय केलं जायचं, मायक्रोफोन वापरला, डाटा कन्वर्ट केला, ऑडिओ सिग्नल टू इलेक्ट्रिक सिग्नल, इलेक्ट्रिक सिग्नल कंटिन्यू वेरिंग, जसं आपण बोलतो, आपण बोलल्याप्रमाणे का तुमची फ्रिक्वेन्सी व्हेरी होते, ॲम्प्लिट्यूड व्हेरी होतो. तो ॲम्प्लिट्यूड व्हेरी झाला, फ्रिक्वेन्सी व्हेरी झाला, तो कंटिन्यू वेरिंग सिग्नल जो आहे तो डायरेक्ट त्याला प्रोसेस करून काय केला जायचा, स्पेसमध्ये सोडला जायचा, मॉड्युलेट करून. कसा मॉड्युलेट करतात, कसा डिमॉड्युलेट करतात, तो आपल्याला फर्स्ट पेपरमध्ये आहेच. मॉडर्न इलेक्ट्रॉनिक कम्युनिकेशन पूर्ण चॅप्टर स्टडी करायचे, तो आहे आपल्या यूट्यूबवरती, तेव्हा तुम्ही चेक करा काय. तो डाटा आपण प्रोसेस केला, मॉड्युलेट केलं त्याला, आणि तो सिग्नल आपण काय केलं, स्पेसमध्ये आपण ट्रान्सफर केला, आणि तिथून तो काय केला, तो मूव्ह झाला आणि आपल्या रिसिव्हरने तो रिसिव्ह केला. वेन दॅट सिग्नल इज रिसिव्ड बाय युझिंग रिसिव्हर, त्याला काय केलं आपण, तो कुठल्या फॉर्मॅटमध्ये आला, तो आला इलेक्ट्रोमॅग्नेटिक फॉर्ममध्ये, आणि तो सिग्नल रिसिव्ह केला, त्याला काय केलं आपण, कन्वर्ट केलं इलेक्ट्रिक सिग्नलमधून ऑडिओ सिग्नलमध्ये बाय युझिंग द रिसिव्हर, बाय युझिंग द डिकोडर, डिमॉड्युलेटर्स अँड बाय युझिंग द ॲम्प्लिफायर्स. आणि तो सिग्नल जो आहे देन इट इज अप्लाय टू लाऊड स्पीकर विच गिव्स द ओरिजिनल ऑडिओ सिग्नल. जो आपण बाय युझिंग मायक्रोफोन कन्वर्ट केला होता, द सेम सिग्नल इज डिलिव्हर्ड बाय युझिंग द लाऊड स्पीकर. पण त्या डिव्हायसेसमध्ये खूप काय म्हणू आपण, देर आर मेनी ड्रॉबॅक्स. ॲडजस्टंट चॅनल्स मिक्स होतो, त्यानंतर मग अशी म्हटल्याप्रमाणे नॉईज ऑल्सो इंटरफिअर्स अँड अनवॉन्टेड इलेक्ट्रिक सिग्नल जनरेट, द हमिंग विल बी देअर. हे सगळे ड्रॉबॅक्स आहेत. ऑल दिस ड्रॉबॅक्स आर रिमूव्ह बाय युझिंग द डिजिटल कम्युनिकेशन्स. मग डिजिटल कम्युनिकेशन मी काय केलं आपण, तो डाटा जो अप्लाय केला गेला बाय दॅट इज अप्लाय टू द ॲम्प्लिफायर विच इज इन इलेक्ट्रिकल फॉर्म. पहिला आपण कन्वर्ट केला पाहिजे मायक्रोफोन इलेक्ट्रिक फॉर्ममध्ये, त्या सिग्नल काय केला आपण डिजिटल फॉर्म कन्वर्ट केलं बाय युझिंग ए टू डी कन्वर्टर. तो डाटा डिजिटल फॉर्ममध्ये 0 आणि 1 फॉर्मॅटमध्ये काय केला आपण, ट्रान्सफर केला. ट्रान्सफर करताना प्रोसेस सेम, मॉड्युलेट केला आणि पण ट्रान्सफर केला बाय युझिंग द ट्रान्समिटिंग अँटेना. रिसिव्हरने सिग्नल रिसिव्ह केला, त्या सिग्नलला विच इज इन इलेक्ट्रोमॅग्नेटिक फॉर्म कन्वर्ट केला आपण इलेक्ट्रिक फॉर्ममध्ये विच इज इन डिजिटल फॉर्म. त्याला आपण डिकोड करतोय इन फॉर्म ऑफ अॅनालॉग फॉर्म, and then that analog signal is applied to loudspeaker and it gives the audio signal, or in case of televisions it is applied to television's tube or display and आपल्याला तो व्हिडिओ फॉर्मॅटमध्ये मिळेल. पण हे सगळं होताना काय वापरलं आपण, इनपुट स्टेजला म्हणजे ट्रान्समीटर स्टेजला वी हॅव टू यूज अॅनालॉग टू डिजिटल कन्व्हर्टर, अँड रिसिव्हर स्टेजमध्ये वी हॅव टू यूज डिजिटल टू अॅनालॉग कन्व्हर्टर्स, आणि मग तो सिग्नल आपल्याला ओरिजिनल फॉर्मॅटमध्ये अवेलेबल होईल. सो इन दिस केस बोथ एडीसी अँड डीएसी सिस्टीम्स आर यूज. आता आपण डिजिटल सिस्टीम्स वापरतो, जसं एक्झाम्पल्स घेतो आपण, सॅटेलाइट कम्युनिकेशन्स, टी व्ही ट्रान्समिशन्स. आता जे टी व्ही ट्रान्समिशन जे आहेत ते सगळे आपण सॅटेलाइट थ्रू करतो. सॅटेलाइट म्हणजे तुमची ट्रान्समिटिंग अँटेना असते, वरती आपले सॅटेलाइट आहेत, इनसॅट म्हणतो आपण, इंडियन नॅशनल सॅटेलाइट, तिथून तो सिग्नल त्या सॅटेलाइटला येतो, तिथून तो काय केला तो परत तुमच्या ग्राउंड स्टेशनला तिथे पाठवला जातो. मग तुमच्या घरामध्ये जी डिश अँटेना जी असते ती डिश अँटेना तो सिग्नल रिसिव्ह करते, देट इज अप्लाइड टू आवर रिसिव्हर. सेट टॉप बॉक्सला म्हणतो आपण, त्या सेट टॉप बॉक्सला अप्लाय होते, अँड सेट टॉप बॉक्स तो सिग्नल डिकोड करतो, अँड दॅट डिकोडेड सिग्नल इज अप्लाय टू अवर टी व्ही. टी व्हीला पण अप्लाय करताना तुम्ही टी व्ही कुठला वापरतो आपण, एच डी असेल, फुल एच डी असेल किंवा 4K, त्याप्रमाणे सेट टॉप बॉक्स वापरतो आपण. तो सेट टॉप बॉक्स त्या टी व्हीला त्या फॉर्मॅटमध्ये डाटा अप्लाय करतो. एच डी असेल तो डिजिटल फॉर्मॅटमध्ये जाईल, 4K असेल तर 4K फॉर्मॅटमध्ये जाईल, आणि साधा टी व्ही जर आपला असेल तर तो अॅनालॉग फॉर्मॅटमध्ये जाईल. त्याप्रमाणे सेट टॉप बॉक्स यूज करतो आपण, साधा सेट टॉप बॉक्स किंवा 4K सेट टॉप बॉक्स. पुढे एक्झाम्पल दिले इंटरनेट सर्व्हिस. इंटरनेट तुम्ही जे यूज करता त्याच्यात आपण बघतो स्पीड आपल्याला किलो बाईट्समध्ये दिसतो, KB किंवा MBPS, मेगाबिट्स पर सेकंड, मेगाबाईट्स पर सेकंड किंवा किलो बाईट्स पर सेकंड. म्हणजे हे बाईट्स आला म्हणजे काय झालं, इट इज अ डिजिटल सिग्नल आला, म्हणजे तो डाटा जो आहे हा डिजिटल फॉर्मॅटमध्ये आला. आणि आता तर आपण काय म्हणतो तर सॅटेलाइट्स अँड टेलिव्हिजन कम्युनिकेशन किंवा TV कम्युनिकेशन अँड द इंटरनेट सर्व्हिस इज अ पार्ट ऑफ अवर लाईफ. म्हणजे तुमचं इंटरनेट एका दिवशी बंद पडलं तर आपण काय सगळं आपलं थांबलं. मग त्या ठिकाणी काय म्हटलं आपण, म्हणून म्हटलं की डिजिटल सिस्टीम जे आहेत ह्या वाईडली आपण यूज करतोय. पुढचं एक्झाम्पल आपण बघतोय त्याचं, टू मेजर द फिजिकल क्वांटिटी सच ॲज टेम्परेचर, स्पीड एक्सेट्रा. टेम्परेचर, स्पीड, लाईट,
प्रेशर, फोर्स एक्सेट्रा, वी रिक्वायर फर्स्ट द ट्रान्सड्युसर. आपल्याला टेम्परेचर मेजर करायचं आहे तर आपण काय वापरलं, पहिलं ट्रान्सड्युसर वापरलं आणि ट्रान्सड्युसरने त्या टेम्परेचरला कन्वर्ट केलं इलेक्ट्रिकल फॉर्मॅटमध्ये. कुठला ट्रान्सड्युसर वापरणार आपण, ऑब्व्हियसली द थर्मोकपल ऑर द थर्मिस्टर्स. थर्मिस्टर थर्मली सेन्सिटिव्ह रेजिस्टर्स पॅसिव्ह कॉम्पोनंट आहे आणि थर्मोकपल काय हा ऍक्टिव्ह कॉम्पोनंट आहे. तर आपण थर्मोकपलने किंवा थर्मिस्टरने तो टेम्परेचर आपण मेजर केलं, कन्वर्ट केलं इलेक्ट्रिकल फॉर्मॅटमध्ये आणि तो आपण पुढे अप्लाय केला तुमच्या डिजिटल डिव्हाइसला. आता डिजिटल डिव्हाइसने तो डाटा प्रोसेस केला. आता आपल्याला त्याचा ग्राफ काढायचा आहे. आपल्याला टेम्परेचरचा ग्राफ काढतोय किंवा आपण व्होल्टेजचा ग्राफ काढतोय, लाईटचा ग्राफ काढतोय किंवा एक्झाम्पल सोपं तुम्हाला बघायचं असेल तर आपण क्रिकेटची मॅच बघतो. क्रिकेटची मॅच बघताना कॅचचं अपील किंवा LBचं अपील करताना तो जो तुमचा जो स्पीकरमधला स्टंपमधला मायक्रोफोन जो असतो तर स्टंपमधला मायक्रोफोन तुमचं काय करतो, साऊंड रेकॉर्ड करत असतो त्या बॅटचा आणि बॉलचा आवाज आला की नाही. आणि आपण जेव्हा बघतो तेव्हा तर म्हणतो बघा अंपायर फ्लॅट लाईन यस फ्लॅट लाईन म्हणजे काय झालं, तो जो तुम्हाला लाईन दिसते फ्लॅट लाईन मीन्स देर इज नो कॉन्टॅक्ट विथ द बॅट अँड बॉल. ते आपल्याला कसं कळलं, ते तुमचा तो साऊंड जो तो मेजर केला त्या स्टंपमधल्या मायक्रोफोनने आणि त्याला काय केलं आपण तसा ग्राफ काढला. साऊंड मेजर केलं बाय युजिंग मायक्रोफोन, प्रोसेस केलं बाय युजिंग डिजिटल डिव्हाइस, कॉम्प्युटर्स वापरला त्यासाठी. पण तो ग्राफ स्टडी करायला काय वापरला आपण डिस्प्ले वापरला. त्या डिस्प्लेवरती ग्राफ जो आला तो काय आला, इट इज अॅनालॉग फॉर्मॅटमध्ये आला. मी त्या ठिकाणी काय वापरलं आपण, पहिल्यांदा इन फर्स्ट स्टेज वी हॅव टू यूज डिजिटल A to D कन्व्हर्टर, डाटा प्रोसेस केला and then the output which is available in form of graph. So once again we require D to A converters आणि तो D to A कन्व्हर्टर जो आहे त्या D to A कन्व्हर्टरने तो अॅनालॉग सिग्नल्स तुमच्या प्लॉटरला अप्लाय केला आणि प्लॉटर तो काय करतो, ग्राफ प्लॉट करतो आणि तो ग्राफ प्लॉट करताना आपल्याला जो आउटपुट मिळाला तो कुठल्या फॉर्मॅटमध्ये आला, इट इज इन फॉर्म ऑफ अॅनालॉग सिग्नल्स. म्हणजे या ठिकाणी काय केलं आपण, बोथ ADC and DAC आर युज्ड, अॅनालॉग टू डिजिटल अँड डिजिटल टू अॅनालॉग कन्व्हर्टर्स आर युज्ड. So both these analog to digital converters and digital to analog converters are used in our instrumentation. So friends, thanks for watching this video lecture. Bye. Take care. See you again in our next lecture in which we are going to study the types of ADC and DAC. आपल्याला दोन टाइप्स दोन्ही मधले स्टडी करायचे. ADC मधले पण दोन टाइप्स आणि DAC मधले. पुढच्या लेक्चर्समध्ये आपण त्यातला एक टाइप स्टडी करू, नेक्स्ट लेक्चरला सेकंड. म्हणजे आपण 4 लेक्चर्स तुमचे होणार आहेत पुढे आणि त्या 4 लेक्चर्समध्ये आपण हे 4 टाइप्स जे आहेत ते आपण स्टडी करणार आहोत. सो फ्रेंड्स, कीप वॉचिंग अवर व्हिडिओ लेक्चर. बाय, टेक केअर, सी यू.